नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मी आहे गुहागरमध्ये काही कामानिमित्त आलेलो आणि योगायोग असा आहे की योगेश पाटील माझ्यासोबत आहेत. त्यांच्या बहिणीचं लग्न, त्या लग्नामध्ये सहभाग घेण्याचा योगायोग आला आहे. ह्याचे वडील तिचे मामा, पण मामा नसल्याकारणानं मामाची भूमिका माझा मित्र माटलसाहेब निभावणार आहेत. तर कोकणामधलं लग्न हे थोडं वेगळं असतं. म्हणजे मुंबईकडच्या लग्नाला आता कोकणाची चव नाहीत, तर ते पारंपरिक पद्धतीने सडा घालून, मांडव घालून कशाप्रकारे लग्न केलं जातं आणि काय काय परंपरा असतील त्या बघण्याचा आपल्याला योग आला आहे. ह्या ब्लॉगद्वारे आपण तेच बघणार आहोत. चला. कोकणातला हा सकाळचा हलकासा गार वारा, नारळाच्या झाडाच्या साक्षीने आज वेगळीच गोष्ट घडते. मंडप अजून पूर्ण भरलेला नाही, पण हळूहळू नातेवाईकांची पावलं इथे वळायला लागलीत. कोणी हातात भेटवस्तू घेऊन येतंय, कोणी हसत गप्पा मारत आत शिरतंय, तर कोणी डोळ्यात एक वेगळीच भावना घेऊन. अगं, कालपर्यंत लहान होती, आज बघ नवरी झाली, असं म्हणत सगळ्या आठवणीत हरवलेत. मंडपात लगबग सुरू झाली आहे. फुलांच्या सजावटीतून सुगंध पसरतोय. सनईचे सूर हळूच वातावरणाला स्पर्श करतायत. सगळं काही उत्साहाचं आहे, पण या उत्साहामागे एक हळवी चाहूल दडलेली आहे. घरातील माणसं इकडून तिकडे धावत आहेत. कोणी पाहुण्यांचं स्वागत करतंय, कोणी जेवणाची तयारी बघतंय. मंडपात थोडीशी शांतता आहे. गोंगाट बाजूला सरकतो आणि सगळ्यांच्या नजरा एका कोपऱ्याकडे वळतात. रुकवत आईने प्रेमाने मांडलेलं प्रत्येक वस्तू तिच्या मुलीच्या आयुष्याची छाप आहे. हळूहळू मामा पुढे येतो, हात मागे बांधलेले, डोळ्यात एक वेगळीच चमक आणि हलकीशी ओळ. तो एक एक वस्तू बघतो. ही भांडी, हे कपडे, हे सगळं सामान. पण त्याला दिसतंय काहीतरी वेगळंच. त्याला दिसते ती एक छोटीशी मुलगी, जिला तो हातात उचलून फिरवायचा, जिला तो माझी राजकुमारी म्हणायचा. त्याच्या ओठावर हलकंसं हसू येतं, पण डोळ्यातील पाणी त्याला साथ देत नाही. मंडपात पुन्हा हलचल वाढली आहे. कोणी हळूच उठतंय, कोणी जागा करून देतंय आणि कोणी कोणाच्या हातात पांढऱ्या शुभ्र अक्षतांचा छोटासा ताट घेऊन थांबतं. एकामागून एक सगळ्यांच्या हातात अक्षता दिल्या जात आहेत. हसत खेळत जणू काही एक साधा असा रिवाज आहे. मंडपाच्या बाहेर अचानक हलकासा गोंगाट वाढतो. दूरवर ढोल ताशांचा आवाज आणि त्यासोबत येणारा एक वेगळाच उत्साह. नवरदेव आला, कोणीतरी हळूच सांगतं आणि त्या एका वाक्याने मंडपातील प्रत्येक नजर दाराकडे वळते. पण त्या सगळ्या गोंगाटात एक शांत चाल आहे, ती म्हणजे नवरदेवाची. तो हळूहळू पुढे येतोय. कपाळावरचा टिळा, डोक्यावर फेटा आणि डोळ्यात एक वेगळी जबाबदारी. आज तो फक्त एक मुलगा नाही, आज तो तरी कोणाच्या तरी आयुष्याचा साथीदार बनायला चाललाय. मंडपाच्या उंबरट्यावर तो थांबतो क्षणभर. जणू तो त्या क्षणाला मनात साठवून ठेवतोय, कारण या उंबऱ्याच्या आत त्याचं आयुष्य बदलणार आहे. आत आई बाबा त्याचं स्वागत करण्यासाठी उभे आहेत. आरतीचं ताट सजलेलं आहे. आईच्या हातात थोडीशी थरथर आहे, कारण आज ती तिच्या मुलीचं आयुष्य त्या मुलाच्या हाती देणार आहे. आरती होते, टिळा लावला जातो आणि या छोट्याशा वेदीत एक मोठासा विश्वास दडलेला असतो. नवरदेव नम्रपणे डोकं झुकवतो आणि झुकणाऱ्या आदर आणि जबाबदारी दोन्ही दिसतात. तो मंडपात पाऊल ठेवतो आणि या एका पावलाने दोन घरांमधलं अंतर हळूहळू कमी होऊ लागतं. मंडपात एकदम शांतता पसरते. क्षणभर आधीचा गोंगाट आता हळूहळू विरून जातो. पण अचानक मंडपाच्या बाहेर हलकासा कुजबुज वाढतो. मुलगी येते आणि एका वाक्याने सगळ्यांच्या नजरा दाराकडे वळतात. क्षणभर वेळ थांबल्यासारखा वाटतो आणि मग हळूहळू एक पाऊल पुढे पडतं मुलीचं. तिच्या शेजारी तिचा मामा, ज्याने तिला लहानपणापासून हात धरून चालायला शिकवलं, आज तोच तिचा हात धरून तिच्या प्रत्येक आयुष्यातल्या सगळ्यात मोठ्या टप्प्याकडे घेऊन चाललाय. मुलीच्या पावलात हलकीशी थरथर आहे, डोळ्यात ओल दाटलेली, पण ओठावर एक हलकंसं हसू, कारण ती स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करते. मामा तिच्याकडे एकदा पाहतो आणि त्या नजरेत शेकडो आठवणी दडलेल्या. मंडपात आता पूर्ण शांतता पसरली आहे. सगळे श्वास रोखून त्या एका क्षणाची वाट पाहतात. नवरा आणि नवरी दोघं समोरासमोर उभे आहेत, पण मध्ये उभा आहे एक पांढरा शुभ्र अंतरपाट. इतके जवळ तरीही एकमेकाला पाहू शकत नाहीत.
नवरीच्या श्वासाचा वेग वाढलाय. हातातली थरथर लपवत नाहीये. नवरदेवी शांत उभा आहे, पण त्याच्या मनातही नव्या जबाबदाऱ्यांचं वादळ उसळतंय. आणि त्याच्या मागे उभा आहे एक मामा, डोक्यावर लिंबू धरून. एक साधा दिसणारा रिवाज, पण त्या हातात त्याचं सगळं प्रेम आहे. तोच मामा ज्याने तिला चालायला शिकवलं, ज्याने तिचे हट्ट पुरवले, आज तोच तिच्या डोक्यावर हात ठेवून तिला आशीर्वाद देतोय. या लिंबात त्याची काळजी आहे, त्याची प्रार्थना आहे. माझ्या लेकराला कोणतीही वाईट नजर लागू नये. मंगळाष्टकाचे स्वर घुमायला लागतात. स्वस्ती श्री. आणि या प्रत्येक शब्दासोबत मंडपातलं वातावरण अजूनही भारलेलं होतं. सगळ्यांच्या हातात अक्षता आहेत, पण कुणाचंही लक्ष अक्षतांकडे नाही. सगळ्यांची नजर त्या अंतरपाटाकडेच. क्षणाक्षणाला तो क्षण जवळ येतोय. नवरीच्या डोळ्यात स्वप्न आणि अश्रू दोन्ही आहेत. नवरदेवाच्या मनात विश्वास आणि जबाबदारी. मामा अजूनही स्थिर उभा आहे, पण त्याच्या हातातला तो लिंबू हलका थरथरतोय. कारण तो फक्त एक रिवाज पार पाडत नाहीये, तो त्याच्या लेकराला एक नवीन आयुष्य देतोय. मंगळाष्टांचा आवाज वाढतो, भावना शिखरावर पोचतात आणि मग तो क्षण येतो. अंतरपाट हळूहळू खाली घेतला जातो आणि पहिल्यांदाच दोघांचे डोळे एकमेकांना भिडतात. वेळ थांबतो आणि त्या क्षणात मामाच्या डोळ्यातलं पाणी ओघळतं. कारण त्याची लाडकी भाची आता कोणाच्या तरी आयुष्याची साथीदार झाली आहे. मंगळाष्टकाचे शेवटचे स्वर हळूहळू शांत होत जातात. मंगल भगवान विष्णू. आणि त्या शेवटच्या शब्दांसोबत मंडपात एक वेगळी शांतता पसरते. लक्ष्मी श्रीरामपुत्री कमलायताक्षी श्री विष्णुपत्नी भुवनैकमाता वधूवराभ्यां शुभवान् ददातु अत्यंत समीप. सावधान विघ्नेश्वरो विघ्नविदूरकारी निर्विघ्नकार्ये सकलार्थसिद्ध्यौ विघ्नेश्वरो नाम हरेश पूज्यो वधूवराभ्यां शुभवान् ददातु अत्यंत समीप. सावधान यन्मङ्गलं महेन्द्रस्य प्राप्ते देवसमागमे ऋषिभिस्तूयमानस्य तत्तेर्भवतु मङ्गलम् अत्यंत समीप. सावधान. क्षणभर सगळं काही थांबतं आणि मग टाळ्यांचा खडखडाट होतो, हसण्याचे आवाज, आनंदाचे क्षण. कारण आज दोन जीव एकमेकांचे झाले आहेत. नवरा आणि नवरी आता समोरासमोर उभे आहेत. या दोघांच्या नजरेत आता भीती नाही आहे, फक्त एक हलकसं समाधान, एक विश्वास. नवरी हळूच हातातला हार उचलते. क्षणभर ती त्याच्याकडे पाहते आणि मग हळवारपणे त्याच्या गळ्यात हार घालते. तोही तितक्याच प्रेमाने तिच्या गळ्यात हार चढवतो. त्या फुलाच्या हारात फक्त सुगंध नाही, आहे एक वचन, साथीचं, समजुतीचं आणि आयुष्यभर एकत्र चालण्याचं. मंडपात पुन्हा टाळ्यांचा आवाज, आनंद व्यक्त होतो आणि सगळ्यांमध्ये एक छोटासा पण खूप सुंदर क्षण येतो. नवरदेव तिच्या हातातला एक पुष्पगुच्छ देतो. ती हलकसं असते आणि तो पुष्पगुच्छ स्वीकारते. त्या फुलांमध्ये फक्त रंग नाहीत, आहेत त्या शुभेच्छा, आदर आणि एक नवीन नात्याची सुरुवात. दोघे एकमेकांकडे पाहतात आणि त्या नजरेत आता सगळं स्पष्ट आहे. आपण आता एकत्र आहोत. मंडपातले सगळे आनंदाने भरलेले, पण त्या आनंदाच्या आत कुठेतरी एक हळवी भावना अजूनही जिवंत आहे. कारण आज एक लग्न झालं आहे, पण त्याचवेळी एक मुलगी तिच्या माहेरापासून थोडी दूर झाली आहे आणि एक नवीन घर तिचं स्वतःचं झालं आहे. ही फक्त विधींची समाप्ती नाही, ही आहे एका नव्या आयुष्याची पहिली पायरी. निघाली मायेच्या
घरातून डोळ्यात दाटले पाणी, ओल्या झाल्या आठवणी आणि थरथरली ही कहाणी. आईच्या कुशीचा सुगंध अजून, ओवाळणीचा तो स्पर्श, बाबांच्या डोळ्यात लपलेलं अश्रूंचं न बोललेलं वादळ भरस. खाजळलेल्या डोळ्यांनी ती घराकडे पाहत राहिली, लवकर ये ग परत म्हणणारी मागे उभी राहिली. ओट्यावरची ती चूले आता तिच्या विना शांत होईल. हसण तिचं अंगणातलं आता फक्त आठवण होईल. कोकणच्या त्या तिच्या केसाशी खेळावं, माझी मुलगी आहे म्हणत घराने तिला थांबवावं. खाजळलेल्या डोळ्यांनी ती घराकडे पाहत राहिली, लवकर ये ग परत म्हणणारी मागे उभी राहिली. पणरीत अशीच जगाची तिला आता निघावंच लागेल. नव आयुष्य हसत हसत तिच्या पावलांनी सजेल. आईच्या ओंजरीतील आशीर्वाद, बाबांचं मुख प्रेम घेऊन सगळं हृदयात ती निघाली नव्या क्षेम. निघाली मायेच्या घरातून, मन मात्र तिथेच राहील. एक घर मागे सोडताना दुसरं घर तीच झालं. मोठे भाऊ